सकाळी उठल्यानंतर प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न म्हणजे आज नाश्त्याला बनवायचं काय? आणि रोज-रोज नाश्त्याचे तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, तर आज आपण अतिशय भन्नाट असा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. फक्त 1 वाटी कच्च्या तांदळापासून आज आपण हा पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. बऱ्याचदा लहान मुलांबरोबर मोठे माणसंसुद्धा भाज्या खायला नकार देतात. तर त्यासाठी आपण ह्या नाश्त्यामध्ये 1 चमचा अशी पावडर वापरलेली आहे, की ज्यामुळे आपला जो नाश्ता आहे हा अजूनच पौष्टिक होणार आहे. हा अगदी तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी ठेवला तरीही हा एकदम मऊ लुसलुशीतच राहतो. अजिबात खातानासुद्धा घशामध्ये अडकत नाही. आणि ह्या नाश्त्यासोबत लागणारी चटणीची सुद्धा रेसिपी आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करून द्या. तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अतिशय साधा आणि सोप्पा अशी ही नाश्त्याची रेसिपी आहे. यापूर्वीसुद्धा मी नाश्त्याच्या बऱ्याचशा रेसिपीज चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. त्या जर तुम्ही बघितल्या नसेल तर जरूर बघा. लिंक ज्या आहेत त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी 1 वाटीवर घरातलाच तांदूळ घेतलेला आहे. आता 2 तासापूर्वी याला मी स्वच्छ धुवून आणि भिजत ठेवलेलं होतं. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल किंवा तुम्हाला हा नाश्ता सकाळच्यासाठी करायचा असेल तर रात्रीच हे तांदूळ तुम्ही भिजत ठेवले तरीही चालेल. तर मी 2 तासापूर्वी हे तांदूळ छान असे भिजत ठेवलेले होते. आता तांदूळही छान भिजलेले आहे. पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यातलं जे पाणी आहे होता होईल तितकं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी मी काढून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 4 चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा कुठलाही वापरू शकता, जाडही वापरला तरीही चालेल. पाव वाटी म्हणजे साधारणतः पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना, 4 चमचे त्यांनीच घेतलेले आहे. त्यानंतर ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी फ्रेश दही घ्यायचं आहे आणि आपल्याला पाऊण वाटीच इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाणी अजिबात जास्त घालू नका, कारण तांदळामध्ये सुद्धा भिजत असताना पाण्याचं प्रमाण असतं आणि दह्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असल्यामुळे हे जे मिश्रण आहे हे जास्त पातळ होण्याची शक्यता असते. त्यासाठी पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे आणि मस्त अशी फाईन पेस्ट आपल्याला ह्या मिश्रणाची तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल मस्त असं मिश्रण मी बारीक मिक्सरला दळून घेतलेलं आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे जे मिश्रण आहे आपण 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, कारण यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे हे थोडंसं भिजल्यामुळे अजूनच थोडंसं घट्ट होणार आहे. आवश्यकता लागली तर यामध्ये आपण पाण्याचं जे प्रमाण आहे हे वाढवू शकतो, परंतु आता सध्या याला अजिबात आवश्यकता वाटत नाही. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी काहीशी अशा पद्धतीची आहे. आता हे 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया आणि 5 मिनिटानंतर आपली जी पुढील कृती आहे ती करूया. तर या ठिकाणी आपले बरोबर 5 मिनिटं झालेले आहे. तर आपलं जे मिश्रण आहे हे काहीसं थोडंसं घट्ट झालेलं आहे, परंतु यामध्ये पाण्याची आवश्यकता लागणार नाही. जर यापेक्षा थोडंसं मिश्रण तुमचं घट्ट वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला बाकीचे जे राहिलेले साहित्य आहे ते घालायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. त्यानंतर 1 चमचाभर साखर घालून घेऊया. बऱ्याच जणांना साखर आवडत नाही तर त्यांनी इथे स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊया आणि आपला जो नाश्ता आहे हा अजूनच पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी वापरत आहे पालकची पावडर. आता ही जी पालकची पावडर आहे ही तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पालकची पावडर टाकल्यामुळे आपला जो नाश्ता आहे हा अजूनच पौष्टिक होणार आहे, कारण बरेच जण लहान मुलंसुद्धा भाज्या खाण्यास नकार देतात, मोठी माणसंही भाज्या खायला नकार देतात. तर त्यांच्यासाठी ही पालकची पावडर जी आहे ही उत्तम आहे. जर तुम्हाला या स्टेजला कुठल्या फ्रेश भाज्या वापरायच्या असेल तर त्या वापरू शकता, किंवा ह्या पालक पावडरच्या ऐवजी तुम्हाला इथे बीटरूटची पावडर घालायची असेल किंवा गाजराची पावडर घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता, किंवा तुम्हाला फ्रेश भाज्या घालायच्या असेल तर त्यासुद्धा घालू शकता. आता ही जी पावडर आहे मी 1.5 चमचा टाकलेली आहे. त्यानंतर यावरतून घालायची आहे कडकडीत तेलाची फोडणी. 2 चमचे तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची आणि काही कढीपत्त्याचे पाने आणि पाव चमचाभर आपल्याला हिंग घालायची आहे. ही कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला ह्या मिश्रणाच्या वरती घालायची आहे आणि सर्व जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. आता यामध्ये फोडणी घातल्यामुळे आपल्याला इतर कुठलेही पदार्थ घालण्याची आवश्यकता नाही, किंवा अशा पद्धतीने फोडणी घातल्याच्या नंतर आपल्याला ह्या नाश्त्यासोबत कुठल्या चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, परंतु चटणी असेल तर हा नाश्ता अजूनच टेस्टी लागणार आहे. तर सर्व जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो टाकण्यापूर्वी आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपण हा नाश्ता शिजवणार असू त्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. तर मी ताटामध्ये
हा वाफवण्यासाठी ठेवणार आहे किंवा तुम्ही एखादा कुकरचा डब्बा, पातेलं किंवा जे काही भांडं असेल त्याला तेलाने छान असं ग्रीस करायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला ह्या ताटामध्ये ओतायचं आहे। आता ह्यामध्ये मी 1 चमचाभर एवढा इनोचं पॅकेट म्हणजे एक अख्खं इनोचं पॅकेट यामध्ये मी घालणार आहे किंवा याऐवजी तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा असेल तर तो सुद्धा वापरू शकता। इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी साधारणतः 1 चमचाभर पाणी टाकलं आणि इनो छान असा ॲक्टिव्ह करून घेतलेला आहे। बऱ्याच जणांना यामध्ये इनो घालायचा नसेल किंवा खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ते दोन्हीही स्किप करू शकता। आता इनो आपल्याला खूप फटाफट ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे, कारण जेवढा पटकन हा ॲक्टिव्ह होतो तेवढ्याच पटकन हा डिॲक्टिव्ह होतो। त्यासाठी ही जी कृती आहे ही आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे आणि लगेचच आपल्याला हे ज्या भांड्याला आपण तेलाने ग्रीस केलेलं आहे त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे। इनो किंवा खाण्याचा सोडा टाकल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला जास्त काळापर्यंत अजिबात बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर आपला जो पदार्थ आहे हा व्यवस्थित फुलला जाणार नाही। आता मी छान व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे। लगेचच आता ह्या ताटामध्ये ओतून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे हे वाफवण्यासाठी आपण ठेवणार असू त्या अगोदरच पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे। कुठलाही ढोकळा, इडली वाफवण्यापूर्वीच आपल्याला पाणी असं उकळवून घ्यायचं आहे। तुम्हाला इथे दिसतच असेल, तेव्हाच आपला जो पदार्थ आहे हा छान असा फुलला जातो। तर ही एक खास टिप्ससुद्धा आहे। कुठलाही पदार्थ वाफवायचा असेल तर त्या अगोदर पाणी उकळवून घ्यायचं आहे। आता हा आपण 15 मिनटं झाकून ठेवूया आणि वाफवून घेऊया। गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि 15 मिनटाच्या अगोदर आपल्याला झाकण अजिबात काढायचं नाही, नाहीतर आपला जो नाश्ता आहे अजिबात व्यवस्थित शिजणार नाही किंवा त्यामध्ये बरंचसं मॉइश्चर राहील किंवा तो गजगज होईल। यासाठी 15 मिनटाच्या अगोदर आपल्याला अजिबात हे झाकण उघडून बघायचं नाही। गॅस मोठा ठेवायचा, कढईमध्ये पाणी थोडंसं जास्त ठेवायचं जेणेकरून पाणी अटणार नाही। आता 15 मिनटं झालेली आहे, त्यानंतर आपण चेक करून घेऊया। 15 मिनटामध्ये हा छान व्यवस्थित असा शिजला जातो। तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त असा आपला हा नाश्ता शिजला गेलेला आहे। तरी पण आपण एकदा टूथपिकच्या मदतीने चेक करून पाहूया। जर टूथपिक क्लीन निघाली तर समजायचं आपला जो नाश्ता आहे हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे। टूथपिक क्लीन निघालेली आहे। आता गॅस बंद करून हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे। गरम असताना अजिबात कट करू नका, नाहीतर व्यवस्थित कट होणार नाही। तर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण हा जो नाश्ता आहे हा कट करून घेणार आहोत। त्यापूर्वी थोडीशी कढीपत्त्याची पाने, कोथिंबीरीची पाने टाकून घेऊया आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊया। त्यामुळे अजूनच भारी अशी टेस्ट आपल्या या नाश्त्याला येणार आहे। हे पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा ह्या स्टेजला तुम्हाला जर तेलाची फोडणी घालायची असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकतो। ज्याप्रमाणे आपण ढोकळ्याला जो तेलाची फोडणी घालतो अगदी तशीच फोडणीसुद्धा तुम्ही यावरतून घालू शकता। थोडीशी लाल मिरची पावडर यावरतून टाकलेली आहे किंवा काळी मिरी पावडर तुम्हीसुद्धा यावरतून घालू शकता। या नाश्त्यामध्ये आपण पालकची पावडर घातल्यामुळे हा अजूनच पौष्टिक झालेला आहे, कारण बऱ्याचदा लहान मुलंसुद्धा पालेभाज्या खात नाही किंवा मोठी माणसंसुद्धा पालेभाज्या खात नाही। त्यामुळे हे नाश्त्यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने पावडर वापरून हा नाश्ता केला तर आपल्या भाज्यासुद्धा पोटामध्ये जातील। ही जी पावडर आहे तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किंवा ह्या नाश्त्यामध्ये तुम्हाला फ्रेश भाज्या वापरायच्या असेल किंवा इतर कुठली पावडर वापरायची असेल तर तीसुद्धा वापरून तुम्ही बनवू शकता। त्यामुळे आपला जो नाश्ता आहे हा अजूनच पौष्टिक होणार आहे आणि पालेभाज्या, इतर सर्व जे भाज्या आहेत त्यासुद्धा मुलांच्या पोटात जातील। तर हा जो नाश्ता आहे आता मी तुम्हाला काढून दाखवते। मस्त असा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे। जाळीही अतिशय मस्त पडलेली आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल। अतिशय मस्त हा पौष्टिक नाश्ता आहे, तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ते मला पटापट कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका। तर इथे तुम्हाला दिसतच असेल किती मस्त असा मऊ आणि जाळीदार हा नाश्ता तयार झालेला आहे। तर आता यासोबत लागणारी जी चटणी आहे ती पाहूया। तसं बघायला गेलं तर या नाश्त्यासोबत चटणीची सुद्धा आवश्यकता नाही, तरीही आपण अजूनच टेस्टी आणि भन्नाट लागावा यासाठी एक चटणी तयार करून घेऊया। त्यात मी 1 वाटीभर ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 वाट्या भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे, त्यानंतर इथे कोथिंबीर घालायची आहे। 1 मूठभर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, त्यासोबतच 3 हिरवी मिरची घातलेली आहे। आता चटणी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता। त्यानंतर चटपटीत व्हावी यासाठी 1.5 चमचा आपल्याला थोडंसं आंबट दही घालायचं आहे
आणि 1 चमचाभर साखर घालायची आहे. आता इथे कुणाला चटणीमध्ये साखर आवडत नसेल तर ती स्किप करू शकता. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता इथे तुम्हाला चटणी किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही चटणी तुम्ही बनवायची आहे. तर आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून मस्त अशी पातळ चटणी तयार करून घेणार आहे. तर आपली चटणीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. आता यावरतून फोडणी घालून घेऊया. त्यासाठी 2 चमचे तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मोहरी घातली, त्यासोबतच आपल्याला यावरतून 1 सुकी लाल मिरची घालायची आहे. कढीपत्त्याची काही पानं घालून घेऊया आणि पाव चमचाभर हिंग घालून घेऊया आणि ही तेलाची फोडणी आपल्याला ह्या चटणीच्या वरतून घालायची आहे. तर आपली चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. ही कुठलीही नाश्त्याच्या पदार्थासोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर आपला मस्त असा झटपट तयार होणारा कच्च्या तांदळाचा नाश्ता आणि त्यासोबत मस्त अशी ओल्या नारळाची चटणी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. जर तुम्हाला सकाळी जास्तच घाई असेल तर ह्या नाश्त्याचं जे मिश्रण आहे हे तुम्ही रात्रीच बनवून ठेवू शकता. त्यामुळे आपलं जे मिश्रण आहे हे छान असं फर्मेंटही होईल आणि या फर्मेंट झालेल्या मिश्रणामध्ये आपल्याला अजिबात इतर कुठल्याही म्हणजे इनो किंवा खाण्याचा सोडासुद्धा वापरण्याची आवश्यकता नाही. मस्त असा हा नाश्ता तयारच होतो किंवा सकाळच्या वेळेतसुद्धा तुम्ही आरामात हा नाश्ता बनवू शकतो. इतका साधा आणि सोपा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा नाश्त्याचा प्रकार ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. कुठलाही जास्त भांड्यांचा पसारा नाही, कुठलीही जास्त मेहनत नाही, अगदी पटकन तयार होणारा हा नाश्ता आणि चटणीची रेसिपी आहे. तर एकदा तरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता रेसिपी पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.